चांगल्या मनाने केलं की नाही जगलं पाहिजे. ते अर्थ एकच आहे की सतत प्रयत्न करत राहायचा, हार मानायची नाही. छान तयार झाली बघा. त्याच्या ठेवूया झाकण आणि वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायचे. आपल्या घरासाठी करतोय की नाही, प्युअर गावाला काय शब्द वापरलाय. चेंडू गोल बॉल वाटायचा, आता कसं वाटतं, आता भोपळा वाटते, त्याला आकार यायला लागले भोपळ्याचे. साक्षा आता जरा फिरायला बरं वाटेल. काय नवीन झालंय. फुललं फुललं, मी येऊ बघायला. आले आले. सकाळ संध्याकाळ चष्मा घालून फिरत जा, सांगतो तुला. खाली फळ आहे बघ, तुला दाखवतो बघ. बाहेर आलेले आहेत ना त्यांना फळ आहे, खालीवर आहे ना त्यांना फळ आहे. आधी जरासच घाल, खाईल का काय माहिती. नाही खाणार ते. कोवळं ऊन बघा पडलंय. तुम्हाला ना मी आज फूल दाखवते. फूल आपल्या की नाही झाडाला बघा पहिलाच मोगरा फुललाय. हा बघा, हा हा काय सुगंध येतोय मस्त. फोकस कॅमेरा. आणि गुलाब पण फुललाय. हा बघा, हा माझ्या आवडीचा गुलाब, 2 रंगांचा. हे असं कळी असेल ना ते छान वाटतं बघायला. आणि आपण लसूण बघा लावली होती गुलाबामध्ये. ही बघा अशी झाली तयार. मी ना 2दा त्याची पात कापली होती वापरण्यासाठी. मध्ये पण आले होते पिवळे गुलाब वगैरे येतात, पण मोगरा आवडीचा आहे ना माझ्या, म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवते आज. मला मोगरा खूप आवडतो. हा तो सुगंध असतो ना तो मस्त आहे. अजून फुलेल तो बघा, अजून कळी आहे. उद्यापर्यंत चांगला फुलेल. डबल कळी आहे. जास्वंदीला पण कळ्या बघा किती आल्यात. आज ना सर्व झाडांचं निरीक्षण चाललंय, त्याच्यामुळे सगळं बघते मी. झाडांमध्ये रमलं ना की सगळं म्हणजे काय होतं, दिवस छान जातो. हे बघा, हे संध्याकाळी काल पसारा केला आहे, तो पण आवरायचा आहे. ते झाडून एक साईडलाच करणं. तो पालापाचोळा सुकल्यानंतर ना तिथे पुढे जमीन भाजायला कामाला येईल. कुणाल की नाही आत्ताच गेला, 5 मिनटं झाली. हा कोयता कुठे आहे? खुरपा आहे, ते खुरपा आहे इथे पडलेलं. हे बघा, इथे पाठीमागे झाडू काढायची बाकी आहे अजून. घरात आणि बाहेर ते पुढच्या साईडला झालं. हे ते हिरवे काढते. ते चहाची पात आहे ना ती काढून आणि दुसरीकडे लावते. तिथे जरा पाणी मला वाटतं जास्त होते. हे माहिती आहे ना रोप कसलं होतं ते? हे मिरचीची रोपं माहिती आहे का? हे बघा, ही तुम्हाला मी 3 रोपं दाखवते. हा एक रोप, हा एक रोप आणि हा एक रोप. बघा अशी 3 रोपं आहेत. तर ही जी 3 रोपं आहेत ना, ही ना साप सुकली होती. म्हणजे
लावली होती ना इकडे ह्या साईडला होती आणि साप सुकल्यासारखी झाली होती, पण जगतील की नाही अशी आशा नव्हती. मग मी काय केलं, काढली आणि इथे लावली. ही पाण्याची जागा आहे ना, आणि जगली. ते बघा हे पण बघा किती छान झालं आहे. इथे तुम्हाला मिरच्या पण दिसत आहेत बघा ह्या दुसऱ्या रोपाला. आणि हे तिसरं रोप तर बघा, हे बघा हे मिरच्याने कसं भरलं आहे. आणि एक एक मिरची तर बघा केवढी लांब आहे. हे मिरची बघ ना या झाडाची ना, मस्त आहे बघा. आता 2-3 काढल्यात मी, लाल झाल्यात. नाही नाही, पण ती रोपं कशी झाली होती, मरायला झाली होती की नाही. हां, काय खत पाणी वगैरे काही नाही केलेलं आहे मी, फक्त इथे ना काढून फक्त लावलं पाण्याच्या जागेवरती. मीठ जगली तर ठीक आहेत, पण जगली बघा देवाच्या कृपेने. आणि छान असं फळ पण धरले. चांगल्या मनाने केलं की नाही, जगलं पाहिजे ते, त्याच्यामुळे जगलंय. आणि अजून एक तुम्हाला मी दाखवते. आता माझ्या लक्षात आले, अजून एक तुम्हाला मी उदाहरण दाखवते. नाही निघत आहे, ते जास्त पाणी झालं ना. नाही नाही, ते हिरवं काढ ना साईडला, जगेल. ती फेकू नको त्याची चहाची पात. चहाची पात नाही, ते हे होईल. कंद कुठे आहे, काढून नाही नाही, लावून बघ, काढून ठेव, लावूया, जगणार ते. कंद असतं, कंद पाहिजे जरा, कंद मुळं ना. ते हिरवी साईड काढ, जगणार. लावली ना आपण त्यावेळेला एवढं पण नव्हतं मूळ, त्याला एकदम गजारसच होतं, तरी पण जगते ती चहाची पात. ते फेकू नको, चहामध्ये टाकायला धुवून होईल सगळं. कटिंग करून घेऊया. ते हिरवं पण काढ साईडचं. चला तुम्हाला ना मी दुसरं रोपटं दाखवते. सांगण्याचा अर्थ काय, जगवा, झाडं जगवायची. बघ कसं झालं ते. आणि ही बघ, बापरे, ह्याच्यावरती लोड झालंय झेंडूच्या झाडावर, रोपावरती मिरच्यांचं. ते आपलं रोप आहे त्या कुंडीमध्ये. इथे लावून घे जरा बियाणं, तिकडे लाव ना पुढच्या साईडला. ते पुढे तुळस आहे ना त्या साईडला. मी आली जरा ते झाड दाखवते त्यांना सर्वांना. तुम्हाला की नाही किती दिवस झाले मला दाखवायचं आहे, पण माझ्या लक्षातच राहत नाही. ते म्हणजे कामाच्या ह्याच्यामध्ये ना विसरायला होतं. हे बघा इथे आहे, आलं बघा. सगळीकडे जरा पसारा आहे, आवरायचं आहे. तर हे बघा, हे ना जायफळचं रोपटं आहे छोटंसं, आणि पूर्ण मेलं होतं ते, काहीच त्यात नव्हतं. तर तिकडे आपलं शेगळ्याचं झाड आहे ना बघा तिकडे समोर, तिथे होतं लावलेलं. कुणालच्या बाबांना माहीत नाही की हे सावलीमध्ये झाडं लावायची. आणि मग ते म्हणाले काढून टाकूया म्हणून, सुकलं होतं म्हणून. पण मला असं कुठंतरी आशा होती की नाही, काढायचं नाही, फेकायचं नाही. आपण म्हटलं बघूया प्रयत्न करून, त्यांना म्हणाली मी. आणि मग हे बघा, हे आहे ना भांडण, त्यात ती फांदी मी लावली आणि रोज त्याला थोडं थोडं पाणी घातलं. आणि हे जे थोडं थोडं दिसतं ना उगवलेलं, हे झेंडूचे बियाणं ते टाकलं. म्हटलं भले ही जरी नाही जगली तरी बियाणं तरी आपलं म्हणजे रुजेल झेंडूचं. आणि फांदी रुजली तर ठीक आहे, पण बघा तुम्ही, तुमच्या समोर दिसतंय फांदी छान अशी जगली, त्याला पानं पण फुटली. तर मला पण हे बघितलं ना तर एकदम नवल वाटलं होतं. आणि कसं एकदम साप काहीच नव्हतं त्याच्यामध्ये राहिलं, पण झालं बघा, सक्सेस झालेलं आहे. आणि आपल्या बिया पण रुजल्यात झेंडूच्या. त्याच्यामुळे सांगण्याचा अर्थ एकच आहे की सतत प्रयत्न करत राहायचा, हार मानायची नाही. हो की नाही. बघा मेलेलं रोपटं पण जिवंत राहू शकतं. तिथे आपली काय गत आहे ना. त्याच्यामुळे छान आनंदात सगळं करत राहायचं. आता ह्याला चांगलं असं व्यवस्थित होऊ दे. आता रोज पाणी नाही घालत, एक दिवस ॲड करून घालते पाणी थोडं थोडं, होईल बघा. आणि चांगलं मोठं झालं ना का तुम्हाला मी दाखवीन नंतर. आता छोटंसं आहे साईडला, पुढच्या साईडला आहे. आणि इथे आता आमच्याकडे नवीन रोप लावायचं चालू आहे. ते आपल्याला द्यायचं आहे कोणाला तरी रुजवून. तुळशीच्या बिया लावतात त्याच्यामध्ये. कशाने होल पाडला, किल्ला भेटला वाटतं. कुठे रोपं ठेवलीच कुठं ती चहाच्या पातीची? लावू ना पुढच्या साईडला. आज खूप दिवसानंतर झाडांमध्ये जरा वेळ घालवायला भेटतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज ना मी एकदम जाम खुश आहे.
काय माहीत नाही, पण मला असं आज झाडांमध्ये असं काय काय करायचं खूप असं इच्छा होते. त्याच्यामुळे सगळी कामं आहे ना थोडीशीच आवरली घरातली. म्हणजे आज आपल्याला हे करूया, म्हणजे बरं वाटतं, मग चांगलं वाटतं मनाला. आणि कुणालच्या पण आहेत बघा जोडीला, ते पण करतात. हे घे ना, ह्याच्यामध्ये घे ना टाकून जरा. कुठं लावतो बियाणं? हां मग जा हां जा तर मी करते. हां तर मी की नाही जरा ती चहाची आपली पात आहे ना त्या काढल्या बघा आता, तर पुढच्या साईडला त्याला लावून घेते. सुकल्यासारखे झाले म्हणजे मुळं आहेत ना पाण्यामुळे, मला वाटतं जास्त पाणी झालं असेल ना त्याच्यामुळे जरा अशी हे झालेत, खराब सारखे झाले, कुसल्यासारखी. पण ते काही काही ह्याच्यामध्ये जीव आहे ते काढून तिथे लावते, जगेल. म्हणजे मागच्या वेळेला आपण काढून तिथे त्या साईडला लावलेले आहेत. आपला जो बघा ब्ल्यूवाला ड्रम ठेवलेला आहे ना, म्हणजे जिथे पाण्याची जागा आहे ना, जिथे पाणी वेस्ट जातं ना त्या ठिकाणी लावायचा असा विचार केला आहे. म्हणजे वेगळं असं पाणी टाकायला नको. काय होतं की भरपूर आपण बघा झाडावर लावलेले आहेत ना, त्याच्यामुळे बराच वेळ जातो झाडांना पाणी घालायला. कधी कधी म्हणजे एकटा माणूस असेल ना तर 1-1.5 तास आरामात जातो, खूप दमचाक होते पाणी घालताना. पण आम्ही जर का 2 किंवा 3 जण असू ना तर होऊन जातं अर्ध्या तासामध्ये. त्याच्यामुळे कसं थोडं थोडं करून घालतो, म्हणजे सकाळी इकडे घातलं का दुपारी तिकडे, म्हणजे संध्याकाळी तिकडे, दुपारी नाही सॉरी, पण करतो असं. सगळ्या झाडांना पाणी मात्र रोजच्या रोज आम्ही टाकतो. अजिबात पाण्याशिवाय आम्ही झाडं काही हे करत नाही. खुरपं कुठं आहे? एक मिनटं, हे बघा ही आता ही घेतली हातामध्ये ना, लावून ठेवते, जगतील, आशा नाही सोडायची. झाडांना जगवायचं ना, एक पण झाड असं हे नाही करायचं. कुठली? ती बरोबर आहे, तीच घ्यायची. हीच घेतली, हिरवी आहे. एका दुसरा नाही जगणार सगळं, व्यवस्थित काढलंय त्यांना. आपण असं म्हणतो की चहाच्या पातीला भरपूर पाणी लागतं असं ऐकलं होतं आम्ही, पण जास्त पाणी झाल्यावरती पण बघा मुळं कुसून जातात, आणि तसंच झालेलं आहे ते. तर मध्ये की नाही 2दा दुसरी झाडं अशी लावली होती चहाच्या पातीची, त्याच्यामुळे बरं झालं. आणि रोज आता सवय झाली ना चहाची पात टाकून चहा प्यायची, त्याच्यामुळे जमत नाही आता. आलं नसेल ना तरी पण चालतं, पण चहाची पात आता लागतेच रोज. आता हे बघा, हे मी ह्या पुढच्या खळ्यामध्ये कपडे धुते ना, तर म्हटलं इथे खळा पण धुतला रोजच्या रोज, तर हे पाणी कसं वेस्ट होतं. ह्या साईडला इथे काहीच नाही आहे, तर म्हटलं इथं पाणी वेस्ट होतं, तिथं आपण म्हटलं चहाची पात लावून टाकूया. 2-2 करून लावू काय? हां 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 हे कप पडले तिथं, दुसरं लावायचं आहे काय? नाही गो, आधी परत रानात जाऊया. चला लाकडं आणायची ना तोडून, उन्हात न जायचं. मग मी इथे बाहेर दव आहे, पाणी आतमध्ये सर्व ओलं होणार. काल किती वाजता गेलो आपण? मग 10 वाजले, 9:30-10ला. मग मी तिकडे झाडे उडी काढून घेते. ते भोपळ्याची पण हे आलेत फुलं बघ जरा. आणि इथे आपल्या कामाला सुरुवात झाली, घरातल्या कामांना. तर कुणालच्या बाबाला की नाही पाणी हवं हे बघा, म्हणून घेऊन चालले. ते समोर रानामध्ये आहेत, तोडतायत झाडं, म्हणजेच फांद्या तोडतात, फांद्या. आपल्या आड्यासाठी बघा लागतात ना, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. आज काय मी गेली नाही, मला आज घरात ना जास्त काम आहे, त्याच्यामुळे मला काही जायला जमलं नाही. त्यांना म्हटलं संध्याकाळी मी लावायला तुम्हाला मदत करीन, आड्याला फांद्या लावायला. त्याच्यामुळे ते आता तोडून ठेवतील, मग संध्याकाळी लावायला बरं पडतं. मग रोजचं चाललेलं आहे, थोडं थोडं चालू आहे आपलं. ही पण दोरी पडली छोटीशी. हे की पाणी हवं आहे ना. कुकर लावलाय मी गॅसवरती. काय करायचंय? दे ना, मी घेते, पाणी पी. आतमध्ये घ्यायचंय ना, इकडनं दे, मी घेते. घे मग, मी तिथे बसून थोडं नंतर थोडा वेळ करेन. तू देशील ना इकडनं का मी येऊ बाहेर, असं बोलते. तो तू घे. अच्छा चालेल. हा तू कशी घरात इकडे बघ. कुकरच्या शिट्या काय इथं ऐकायला येतील, मग मी जाईन धावत बंद करायला गॅस. तुम्हाला भाजीची रेसिपी दाखवते ना, कांद्याची पात, आणि त्यात आपण टाकूया मस्तपैकी सुकी मच्छी, सुकट म्हणजे जवळा. तर जी कांद्याची पात ना अगोदर कापून घेते मी. छान तयार झाली बघा.
सर्व तयारी बघा करून ठेवले. कांदा घेतला आहे, मिरची, टोमॅटो आणि ही कैरी असते ना सुकवलेली ती घेतलेली आहे. कोकम टाकलं तरी पण चालतं, पण हे चांगलं लागतं जरा. ही आपली कांद्याची पात बघा चिरून ठेवले, धुवून वगैरे स्वच्छ. आणि हा सुका जवळा आहे ना, आता पिठाची परात होती त्यातच मी टाकला आहे. एक 5 मिनटं जरा भिजवायचा. आता पटकन ही आपण फोडणी घालून घेऊया. कढईमध्ये बघा तेल टाकले आणि त्यात टाकते आता मिरची आणि कांदा चांगला लाल करून घ्यायचा. आता कांदा लाल होत आला ना, त्यात टोमॅटो आणि ती कैरी बघा आहे ना सुकवली ती घालूया. टोमॅटो बघा लाल झालं ना की त्यात आता तिखट मसाला टाकायचा. आता इथे तिखट की नाही थोडंसं जास्त टाकणार, कारण सुकी मच्छी असते ना की तिखट जरा बरं वाटतं खायला. हळद टाकते, जरा मिक्स करून घेऊया तेल सुटेपर्यंत. चांगलं असं परतून झालं ना, आता ही कांद्याची पात आणि आपला जो सुका जवळा टाकूया, मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावरती थोडासा गरम मसाला, आता टाकूया मीठ आपल्या चवीप्रमाणे. मीठ टाकून झालं की पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. छान असे मिक्स करून झाले. आता आपण त्याच्यात ठेवूया एक झाकण आणि वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायचे. पाणी अजिबात नाही टाकायचं. आता एक 5 मिनिटामध्ये शिजून जाईल. बघा पुन्हा भाजी दाखव. आज भाजी दाखवली ना मी. ही अशी सुकी भाजी करायची. आजचं आमचं जेवण बघा मस्त असं कांदा भाजी चपाती. ही मसूरची डाळ केले, भात. हळूवान हळूवान हां हाणली ठेव. बस झाला तेवढंच खूप झाला. सगळे कशाला एकदा आणायची गरज होती. तो बोलला जेवढे येतील तेवढे आणले, सगळे आणले. हां जेवढी येतील तेवढ्या म्हणजे सगळे आणायचं बरोबर बोलले मी. बस चल. काय आपल्या घरासाठी करायला नको. प्युअर गाववाला कुणाल आपल्या घरासाठी करतोय की नाही. प्युअर गाववाला काय शब्द वापरलाय. हसायला आलं मला बघ. आता ते जिवंत ठोंबे आहेत ना, ते फक्त झाड माहिती पडायला पाहिजे कसं असतं ते. हां ते माहिती पडलं ना की आपणच जाऊन तोडून आणूया. आता हे कसे तोडले तर तेच झाड माहिती पडलं ना का बरं पडेल. मग मी असेच फक्त मध्ये मध्ये टाकले का काम झालं ना आपलं. मग हां मग ते जिवंत राहतात ना, ते जिवंत आहेत ना, ते जरा खड्डा करून ठोकलेत ना. हां ते जीव त्याला जीव येतो पावसामध्ये. तेच करा. फक्त झाडाचं नाव माहिती पडायला पाहिजे ना कुठलं ते. पानं बिनं कशी बघून घ्यायला पाहिजे. गुलाब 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 बाबू तू इकडे काम करत जा. ते कशाला वरचं तोडता, असं अक्कट टाका ना सरळ. जा त्याला चला झालं ना, मिशन कंपाऊंड झालं आजचं. कचरा बघा किती गेला येतो. तो तर राहू दे, आता नाही मी झाडणार सकाळी. तर ते उद्या सकाळचे ते तिकडले टाकून देईन. राहायचे आहेत ना ते या साईडला टाकते. कुठले आता उद्याच इकडनं घेऊया ना. उद्याचं कुठनं इकडनं ना, ही बाजू ते ह्या साईडने आता निरीक्षण करतोय की आता किती बाकी आहे ते. जेवायला वाढलं ना दुपारी, मला ना जाम भूक लागली होती. त्याच्यामुळे ह्यांना असं काही विचारलंच नाही कशी झाली भाजी, काय नाही. ह्यांना वाढलं जेवायला आणि लगेच मी पण जेवायला बसली. कशी झाली होती भाजी. भाजी छान झाली होती. हे बघा छानच होती. नाही मस्त झाली होती भाजी एकदम छान. तुम्ही करून बघा, तुम्हाला पण आवडेल. काही जणांना माहीत पण असेल, पण तरी पण नसेल कोणाला माहिती तर करून बघा. आता चला जरा इथे एक 10-15 मिनटाचा फेरफटका मारतो आणि व्हिडिओ आजचा आम्ही इकडेच संपवतो. कुणालच्या आवाज सांगते बोला जरा. आज कुणालच्या आवाज जास्त काही बोललेलं आहेत ना. मग आपल्या सर्व ताई म्हणतात की दादा आज बोलले का नाही, ऐकलं का.
काय बोलते? असं कॅमेरा असं पटकन बोलायला सांगितलं का मला जरा लाज वाटते आम्हाला बोलायला. आणि कधी काय असतं अचानकपणे चालू असतं ना, मग तेव्हा मी थोडंफार कॅप्चर करते, मग ते बोलतात बरोबर. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता काय नाही आजचा व्हिडिओ आता इथेच संपूया. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, रेसिपी करून बघा. तर पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.